नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो, सध्या मी आता उज्जैन मध्ये आहे, एमपी मध्ये, उज्जैन या सिटी मध्ये। याकडे मित्रांनो खूप थंडी आहे आणि आता जॅकेट घालून आहे मी। आता वाजलेत 12 वाजले तरी पण जॅकेट घातलंय। सो खूप थंडी आहे, रात्रीची तर खूप थंडी असते। सो मित्रांनो, आपण उज्जैन मध्ये आहोत आणि उज्जैनला मित्रांनो देवभूमी म्हणून संबोधलं जातं, कारण या उज्जैन मध्ये आहे ना बरीचशी अशी मंदिर आहेत, त्यापैकी जे आपले 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी महाकालेश्वर मंदिर हे आपल्या उज्जैन मध्ये आहे आणि या मंदिराला आपण भेट देण्यासाठी जाणार आहोत। महाशिवरात्री आहे 18 तारखेला, तर गर्दी तर असणार आहे। बघूया आपल्याला दर्शन भेटतोय का। आपण ट्राय करणार आहोत आणि हे मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत। मी आता बरीच वर्ष झाली, मला जवळजवळ 7-8 वर्षापूर्वी मी गेलेलो। आता बराचसा बदल झालेला आहे, काय काय बदल झाला आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो। सो आता मी आहे ऋषीनगरमध्ये आणि ऋषीनगरमधून आता मी निघणार आहे। या इथून मंदिर आहे ना ऋषीनगरमधून 5 किलोमीटर आहे, 5-5.5 किलोमीटर आहे। सो उज्जैनमध्ये बरेचसे असे मंदिर आहेत, ओंकारेश्वर मंदिर आहे ते पण या MP मध्ये येतो, ते पण ज्योतिर्लिंग आहे। ते इथून आहे 140 किलोमीटर आहे महाकालेश्वर मंदिर। हे उज्जैन स्टेशनपासून पण जवळ आहे, तुम्हाला इंदोरवरून 60 किलोमीटर पडतो। इंदोरवरून पण बस असतात आणि या स्टेशनवरून पण जवळच आहे। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उज्जैनमधलं महाकालेश्वर मंदिर। तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, चला तुम्ही पण येता आपल्यासोबत हे मंदिर पाहायला। मित्रांनो, आत्ताशी आपण निघालेलो आहोत, आत्ता वाजलेत 3:30 म्हणजे 12 वाजता आपण तयारी केलेली, पण 12 वाजता निघताना आलं, थोडा बोललो ऊन वगैरे कमी होते आणि निघू। आता आपण इंदोर उज्जैन रोडवरती आहोत, सरळ आता रेल्वे स्टेशनला जाईन आणि महाकालेश्वर मंदिर। तर जोरदार महाशिवरात्रीची तयारी चालू आहे, जवळजवळ 5 लाख लोक येणार आहेत असा अंदाज आहे। मित्रांनो बघूया आपल्याला गर्दी कितपत भेटते। आज गुरुवार आहे, बघू तरी पण किती गर्दी, कारण महाशिवरात्रीची गर्दी तर आली आहे। बरेच बाहेरून पण भाविक येतात या मंदिरामध्ये, बघूया। चला जोरदार तयारी चालू आहे। खाली की स्टेशन आहे, इकडे मित्रांनो पार्किंग आहे, महाकालेश्वर पार्किंग आणि पूर्ण फुल पार्किंग आहे। बघा पूर्ण महाशिवरात्रीचा भक्तगण आलेले आहेत आणि पूर्ण फुल पार्किंग झाली। तर चला आतमध्ये जाऊया आणि आता बघूया किती लाईन आहे दर्शनासाठी। महाशिवरात्रीमुळे खूप गर्दी आहे आणि पूर्ण जत्रा भरली, त्यामुळे पार्किंग पण खूप लांब झाली आहे आणि पार्किंगपासून मंदिर पण खूप लांब आहे। बघूया दर्शन भेटतोय का। महाकाल मंदिर, भगवान शिवांचे सर्वात पवित्र स्थान ही मानले जाते। महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश येथील उज्जैन येथे स्थापित आहे। महाकालेश्वर मंदिर रुद्रसागर सरोवराच्या किनारी आहे, असे म्हटले जाते की अधिष्ट देवता भगवान शिव स्वतः या लिंगात स्वयंभू रूपात स्थापित आहेत, त्यामुळे यास फार महत्व प्राप्त आहे। खूप जास्तच गर्दी आहे मित्रांनो, आतमध्ये जायचा काही चान्सच नाही आहे। सो आपण बाहेरूनच फिरतो आहे आणि बाहेर भव्य दिव्य असा बनवला आहे। मी याच्या अगोदर आला तेव्हा एवढा काय नव्हता, पण आत्ता जबरदस्त बनवला आहे। आणि या समोरात महाकालेश्वर मंदिर, इथून बाहेरूनच आपल्याला दर्शन घ्यायला लागेल। आतमध्ये बघा किती लाईन आहे,
नाही आत्मा जायचं असलं तर VIP पास काढून जायला लागतो, नाहीतर नॉर्मल लाईनला खूप गर्दी आहे. इकडे बाहेरच बघू शकतो तू. आतमध्ये आहे ना, खूप गर्दी आहे, त्यामुळे मी आतमध्ये जात नाही, बाहेरूनच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. बाहेरून खूप आवाडव्य आहे, आतमध्ये जाणं शक्य नाही कारण महाशिवरात्री 18 तारीखला आहे, त्यामुळे भाविक बरेचसे आलेले आहेत, फुल तुफान गर्दी आहे, त्यामुळे आतमध्ये नाही जात आहे. त्या अगोदर आलं तेव्हा एवढं काय नव्हतं, साधं मंदिर होतं, आता खूप आहे. चला बाहेरूनच बघू आज. रात्रीचा बघण्यासारखा नजारा आहे, लाईटिंग वगैरे जे अवर्धच असते. इकडे बघा मस्त ठिकठिकाणी असे मस्तपैकी देखावे बनवले. इथे समुद्र मंथन. इकडे असे मस्त इथे स्कॅनर लावले, बारकोड स्कॅन केला की इथले जे पण बनवलेले आहेत देखावे त्यांची माहिती भेटते आपल्याला. पूर्ण कवर केलं आहे संपूर्ण, आणि सगळीकडे बॅरिकेड लावले आहेत महाशिवरात्रीमुळे, त्यामुळे सगळीकडे देखावे बनवलेले आहेत. आता एक बारकोड स्कॅन केल्यावर त्या देखाव्याची तुम्हाला पूर्ण माहिती भेटू शकते. इकडे समोर प्रसाद काउंटर आहे. वीरभद्र द्वारा दक्षका शिरछेद. सप्तऋषी मंडल एव शिवम स्तंभ.
तर मित्रांनो, महाशिवरात्री असल्यामुळे या इथे खूप गर्दी आहे आणि खूप छान असं डेव्हलप झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ आता मला 7-8 वर्ष झाली येऊन ज्या ज्या ठिकाणी अशा प्रतिकृती बनवल्या त्या त्या ठिकाणी स्कॅनर बसवलेलं आहे. म्हणजे बारकोड स्कॅन करून तुम्हाला त्या प्रतिकृतीची पूर्ण माहिती भेटते. छान असं डेव्हलप झालेलं पाहू शकता तुम्ही मागे पुढे. आणि मित्रांनो, आता मी निघतो आहे. आता माझी गाडी तिकडे खूप लांब पार्किंग केलेली आहे. सो आता तिथपर्यंत परत रिटर्न जायचं आहे. आतमध्ये काय आपल्याला जायला भेटलं नाही, कारण खूप गर्दी होती आणि VIP पासचे 250 रुपये होते. तर आपण बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. सो आता निघतो आहे मी आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. आता 4:45 वाजले. सो चला आता निघूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्हाला सॉरी दर्शन नाही देऊ शकलो आणि आतमध्ये मोबाईल अलाउड पण नव्हता आणि शूट पण अलाउड नव्हता आणि आपण बाहेरूनच प्रसाद पण घेतलेला आहे महाकालचा. सो चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, टेक केअर.